हाय फ्रेंड्स, मोनास फॅशन अँड किचन या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत बाजारात मिळते अगदी अशीच परफेक्ट पावभाजीची रेसिपी। चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण भाजी शिजवून घेऊ। तर भाजी शिजवण्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे। कुकरमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेले आहे। तेल चांगले तापले, यामध्ये मी आता 1 चमचा जिरं टाकून घेतलेला आहे। जिरे तडतडले की यामध्ये 2 मीडियम साईजचे बटाटे स्वच्छ असे धुवून चिरून घेतलेले आहे। यानंतर यामध्ये मी 1 वाटी फ्लावर चिरून टाकलेला आहे। यानंतर यामध्ये 4 ते 5 बीटाचे तुकडे टाकलेले आहेत। बीटामुळे भाजीला मस्त कलर येतो। बीट टाकून झाल्यावर इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो चिरून टाकलेले आहेत। या सर्व भाज्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे। या स्टेपला तुम्ही वाटाणा देखील टाकू शकताय। जर तुम्ही फ्रेश वाटाणा वापरत असाल तर तुम्ही या स्टेजला तो वाटाणा भाज्यांसोबत टाकायचा आहे। फ्रोझन वाटाणा वापरणार असाल तर तुम्ही ज्यावेळेस आपण मसाला करू त्यावेळेस टाकला तरी चालेल। आता यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे। मीठ टाकून झाल्यानंतर भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थित अशा परतून घेत आहे। आता भाजी शिजवण्यासाठी आपण या भाज्यांमध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत। पाण्याला उकळी आली की कुकरचे झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत। कुकरमध्ये भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ। तर इथं या कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे। याच तेलामध्ये मी 2 चमचे बटर टाकून घेतलेले आहे। तेलामध्ये बटर टाकले की ती जळत नाही। यानंतर 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे। कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण आता 1 शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे। शिमला मिरची आणि कांदा व्यवस्थित असा परतून घेऊ। आता यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे। 1 वाटी टोमॅटो टाकून घ्यायचा आहे। थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे। या भाज्या थोड्याशा परतल्या की यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊ। या इथे मी 2 चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे। सर्व मसाले टाकून झाले की हे मसाले आपण व्यवस्थित परतून घेऊ। चवीनुसार मीठ घालायचे आहे। मीठ टाकल्यानंतर मसाला पुन्हा एकदा परतून घ्यायचा आहे। आता या भाजीला टेस्ट येण्यासाठी मी इथे अर्धा लिंबू पिळून टाकलेला आहे। लिंबामुळे भाजीला मस्त अशी आंबट तिखट चव येते। आता यावर 1-2 मिनिटं झाकून ठेवून हा मसाला आपण शिजवून घेऊ। तोपर्यंत आपण इथे कुकरमध्ये शिजवलेल्या भाज्या बघून घेऊ। भाज्या मस्त अशा शिजलेल्या आहे। 2 मिनिटं झालेले आहे। मसाला आपला छान असा परतलेला आहे। आता या मसाल्यामध्ये आपण ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेऊ। आपला भाजीचा मसाला आणि भाज्या चांगल्या शिजलेल्या असल्यामुळे आता भाजी जास्त शिजवण्याची गरज नाही। त्यामुळे लगेचच आपण पोटॅटो मॅशरने ह्या सर्व भाज्या मॅश करून घेऊ। इथे मी एका मॅशरच्या साहाय्याने भाजीला मॅश करून घेत आहे। हे बघा, मस्त अशी भाजी मॅश झालेली आहे। आपली भाजी मस्त अशी शिजून झालेली आहे। आता यावर आपण गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ। आपली भाजी तयार आहे। आता आपण मसाला पावची रेसिपी बघू। इथे मी एक पॅन घेतलेला आहे। पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे। तेल तापल्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। बाजारामध्ये तव्यावरच पावभाजी केली जाते, त्यामुळे त्यावरच ते पाव भाजून घेतात।
कारण त्याला अगोदरच मसाला लागलेला असतो। पण या इथे आपण घरगुती तव्यावर पाव भाजणार आहोत, त्यामुळे आपण यामध्ये 1 चमचा पावभाजी टाकून घेणार आहोत। पावभाजी टाकल्यामुळे पावाला मसाल्याची टेस्ट येते। दोन्ही साइडनी पाव भाजून घ्यायचे आहेत। या इथे मी पावावर पुन्हा 1 चमचा पावभाजी टाकलेली आहेत, जेणेकरून पावला मस्त अशी मसाल्याची टेस्ट येईल। आपला पाव दोन्ही बाजूने मस्त असा भाजला गेलेला आहे। चला आता आपण सर्व करून घेऊ। आजची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।